या पद्धतीने रेखाटन आपण करायचं आहे। साधारणतः पाऊण ते 1 तास रेखाटनासाठी आपण द्यायचा आहे आणि उरलेला 2 तासाचा वेळ रंगकामासाठी द्यायचा आहे। इथे आता आपण वॉटर कलर मध्ये रंगकाम करणार आहोत। रंगकामाचा दुसरा भाग देखील आपल्याला पाहावा लागणार आहे, तर अवश्य पहा। जर एपिसोड मोठा झाला तर आपण याचा रंगकामाचा भाग दुसरा आणि तिसरा असे 2 एपिसोड आपण रंगकामाचे करूया। विद्यार्थी मित्रांनो, समोर तुम्हाला स्थिरचित्र स्टील लाईफ याचे रेखाटन केलेले दिसते पहा। याचा पहिला भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर अवश्य पहा। त्यामध्ये हे रेखाटन सोप्या पद्धतीने कसं करायचं ते आपण पाहिलेलं आहे। आता या भागामध्ये आपण या चित्राला रंगकाम करणार आहोत। मी कॅमल आर्टिस्ट वॉटर कलर केक्स हे कलर इथे घेतलेले आहेत। या प्रकारचा 8 नंबरचा फ्लॅट ब्रश आहे, हा 7 नंबरचा मोठा राऊंड ब्रश आहे आणि हा 5 नंबरचा ब्रश आहे। पाणी आहे आणि सुती कापड आहे, ब्रश पुसण्यासाठी, क्लीन करण्यासाठी। आता या वस्तूवर मगाशी मी सांगितलं पहा की उजव्या बाजूने प्रकाश पडला आणि सावल्या त्याच्या डाव्या बाजूने पडल्या। विद्यार्थी मित्रांनो, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेचा पहिला पेपर असतो स्थिरचित्र स्टील लाईफ, त्याचंच आपण प्रात्यक्षिक पाहतोय। पहिल्या भागात आपण रेखाटन केले, साधारणतः 1 ते 2 तास रेखाटनाला द्यायचा आणि उरलेला वेळ म्हणजे रंगकामासाठी द्यायचा। एकूण वेळ असतो पेपरसाठी 3 तासाचा। आता तुम्ही जर आर्ट मास्टर गोरे चॅनलवर गेला तर तुम्हाला स्थिरचित्र स्टील लाईफ या विषयाची वेगवेगळ्या माध्यमातली, रंग माध्यमातली तिथे तुम्हाला चित्र, त्याचे व्हिडिओ पाहायला मिळतील। ते आवडले तर व्हिडिओ शेअर करा, त्याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। त्याचबरोबर माझे जे पुस्तक आहेत आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, हे QR कोडेड पुस्तक आहे। हे पुस्तकही तुम्हाला त्या परीक्षेसाठी, अभ्यासासाठी अत्यंत उपयोगाचे आहे। ते हे पुस्तकं घ्या आणि त्यातून सराव करा। आता आपण तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपण बॅकग्राऊंडने सुरुवात करतो। आज आपण बादलीपासून सुरुवात करू। आता निळा रंग घेतलाय मी, कोबाल्ट ब्ल्यू, आणि इथे पांढरा रंग आपल्याला वापरायचा नाही, तर पूर्णपणे निळा रंग आणि त्याला फिकट करण्यासाठी पाण्याचा वापर करायचा। अशा पद्धतीने मी निळा रंग घेतला। आता तो निळा थोडा त्याला डार्क घ्यायचा आहे, लगेच मध्ये असा डार्क सोडून ठेवतो असा, पण थोडा डार्क घ्यायचा आहे। या पद्धतीने या पद्धतीने इथे विद्यार्थी मित्रांनो, ब्रश घासायचा नाही पेपरला, तर रंग एकदम अलगदपणे सोडत जायचा आहे।
विद्यार्थी मित्रांनो, लाईट भाग दाखवण्यासाठी पहा तुम्ही काय केलंय, पेपरचा पांढरा भाग काय केलाय, सोडलाय. पहा तसं जिथे पांढरा रंग वापरलेला नाही. या पद्धतीने आता आपल्याला या ठिकाणचं काम करायचं आहे. तर मग भोपळ्याचं काम करूया. आता मी हळदी पिवळा घेतला, त्याच्यामध्ये थोडा ऑरेंज घेतला आणि त्याच्यामध्ये थोडा हिरवा घेतला होता. त्याला डार्क करण्यासाठी थोडा त्याच्यामध्ये निळा घ्यायचा. ज्या बाजूने सावली आहे त्या बाजूने तो द्यायचा आहे. थोडा त्याच्यामध्ये ऑरेंज घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण भोपळा काढला. आता आपण काय करतोय, आपण ज्या दूरवरच्या इमेज आहेत, आकार आहेत, ते आपण कलर करतोय, म्हणजे ते कलर मिक्स होणार नाहीत. आणि हळदी पिवळा ऑरेंज घेतला आणि इथं क्रिम्सन रेड या पद्धतीने. आता टोमॅटोसाठी थोडा हा भाग असा हिरवट आहे, असं पिवळसर आहे, इकडे असं ऑरेंज. जर तुमच्याकडून चुकून कलर गेला तर असं त्याला पाण्याने थोडं क्लीन करून कलर इथे असं कमी करता येतो. शक्यतो वॉटर कलरमध्ये घाई न करता प्रॉपर जो लाईट्स आहे, प्रकाशाच्या जागा आहेत, प्रॉपर सोडायचे. या पद्धतीने हा जो पडदा आहे जांभळ्या रंगाचा आहे, त्यामुळं निळा आणि हा क्रिम्सन रेड असे दोन रंग मी काय करतो, एकत्र करतो. एकदम शॅडोचा भाग येतो, म्हणून इथे मी डार्क कलर घेतो. आपण केळीतलं काम करूया.
लेमन येलो आणि हा क्रोम येलो घेतले मी. प्रकाशाच्या बाजूने कलर लाईट घ्यायचा आहे. थोडा त्याच्यामध्ये ऑरेंज मिक्स केल्याने तिथे जे शॅडो आहे त्यासाठी या पद्धतीने इथे या बादलीची सावली यावर पडलेली आहे म्हणून तो भाग कसा दिसतो. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करूया, बादलीत थोडं काम करूया. एकदम लाईट निळा घ्यायचा आणि त्याच्या कडा आहे त्याला आपल्याला द्यायचा. या पद्धतीने आणि डार्क निळ्या रंगाने अशी फिनिशिंग द्यायची आहे, द्यायची आहे. या पद्धतीने हा जो भोपळा आहे याला देखील आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे. या पद्धतीने नंतर सफरचंद जे आहे या पद्धतीने अशी डार्क शॅडो येणार आहे. पण अशी शॅडो येणार आहे, जांभळ्या रंगाची शॅडो घेतलेली. इथे पण शॅडो येणार आहे. याप्रमाणे शॅडो आहे तिला थोडी पुढे अशी बाहेर आणायची आहे. या पद्धतीने आपण मग वर काम करूया. या पद्धतीने आपण वस्तूवरील काम बऱ्यापैकी पूर्ण केलेलं आहे. आता याच्या तिसऱ्या भागामध्ये आपण ड्रेपरी, खालची ड्रेपरी आणि वस्तूवरचे जे मेन काम आहे, फायनल टचअप आहे, त्यावर काम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा रंगकामाचा दुसरा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायचा आहे. धन्यवाद.